नमस्ते संदीप जी, नमस्ते. नमस्ते. सगळ्यात पहिले मी तुम्हाला धन्यवाद देऊ इच्छितो की काल तुमच्या कम्युनिटीचे लोक आपल्याकडे आले आणि त्यांचा जो ज्या पद्धतीने त्यांनी पार्टिसिपेशन केलं आणि पूर्ण प्रोग्राम मध्ये एक जान आणली, त्याच्याबद्दल तुमचं खूप खूप मनपूर्वक अभिनंदन अँड धन्यवाद. सो रिअली थँकफुल फ्रॉम माय बॉटम ऑफ माय हार्ट फॉर द यस्टरडेज प्रोग्राम. Actually, thank you, Rakesh ji, for conducting this wonderful webinar. To all my friends, relatives, well-wishers, we are delighted to have you. आणि तुम्ही जी काही माहिती शेअर केली ती अप्रतिम. We are very happy and we acknowledge our greatest pleasure. आणि it was a pleasure for all of us. That's so nice of you. We have a gratitude for you. Thank you very much. धन्यवाद धन्यवाद, थँक्यू. तो संदीप जी, तुम्ही मला एक प्रश्न विचारला होता की या कम्युनिटीसाठी आम्ही व्हाट इज द वन थिंग दे कैन कैरीड आउट, क्या ऐसा Yes, एक yes, चीज I है was जो on. वो लोग हमारे जिंदगी में फॉलो करेंगे. तो जिन लोगों ने वेबिनार अटेंड किया है, हुएवर इज अटेंडेड यस्टरडेज वेबिनार, ज्यांनी पण जॉईन केलं होतं काल पूर्ण शेवटपर्यंत होते, त्यांना एक्सपिरियन्स आलाच असणार आहे, पूर्ण डीप एक्सपिरियन्स आला असणार. आपण डिटॉक्सिफिकेशन बॉडी माइंड सोल लेवलला कसं करतो. पण जर एका लँग्वेज मध्ये सांगायचं ठरवलं तर सगळ्यात पहिले काय की 3 स्टेप प्रोसेस आहे. तुम्ही पॉइझन जे येतात ना आपल्याकडे, एन्व्हायरमेंटल पॉइझन, मेंटल पॉइझन, स्पिरिच्युअल पॉइझन किंवा केमिकल किंवा आपल्या घरातले पॉइझन, फूडचे पॉइझन, त्यांना सगळ्यात पहिले स्टॉप करा. मग दुसरी Super. प्रश्न आहे की जे ऑलरेडी गेलेलं आहे आपल्याला त्याला बाहेर काढायचंय. आणि त्या बाहेर काढण्यासाठी मी काल फॉर्म्युला दिला होता सगळ्यांना की आपण सगळ्यात पहिले जो 27 तारखेचा आपला प्रोग्राम आहे तो आता 27 तारखेला होणार आहे, Yes. त्याच्यानंतर तो डायरेक्टली 2 ऑक्टोबरला होईल. तर माझी रिक्वेस्ट आहे की तुमच्या कम्युनिटीमध्ये जेवढे पण Okay. लोक आहेत त्यांनी सगळ्यांनी हा करावा, अशी माझी मनापासून इच्छा आहे. आणि जे लोक करतील खूपच चांगलं आहे, त्यांना तर पूर्ण गायडन्स मिळेलच. पण जे लोक नाही करू शकत त्यांच्यासाठी पण आपण एक सिंपल फॉर्म्युला सांगूया की त्या लोकांनी रोज 1 लेमन, 1 बीटरूट अँड 1 वॉलनट कंपल्सरी खायचंय. Walnut, I suppose. Yes. वॉलनट, येस. त्याच्यानंतर 1 ग्राम टर्मरिक, एक तुमची लसूणची पाकळी, अँड देन वन मोर थिंग दॅट इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट इज व्हॉट, काल सांगितलं होतं तुम्हाला आठवते का ती, टर्मरिक, गार्लिक आणि Ginger, I suppose. जिंजर. व्हेरी गुड. सो दिस इज व्हॉट इज एक्झॅक्टली आय वॉज ट्राईंग इट डाऊन. सो थँक्यू. सो यू रिमेंबर. तर या 3+3 6 गोष्टी रोज खायच्या आहे. पाणीचं प्रमाण वाढवणं गरजेचं आहे अँड डिटॉक्सिफिकेशन शुड बी हॅपन. तर हे माझं सजेशन असणार आहे सगळ्यांसाठी ज्यांनी अटेंड नाही केलेलं. ज्यांनी Yes. अटेंड केलं शेवटपर्यंत, दे नोज अबाउट दिस वन इन अ व्हेरी डिटेल ऍक्च्युअली. आमची सगळी कम्युनिटी, माझे फ्रेंड्स जे काही जॉईन झाले होते वेबिनारला, त्यापैकी बऱ्याच जणांनी आपल्या 27 ऑगस्टच्या प्रोग्रामसाठी देखील जॉईन केलेला आहे. बट ऍट द सेम टाइम, as we have discussed also, and I request you again, because some members have a word with me, they were discussing, and I am eager to have some offer or some gift from your side for them, especially, at least for my community, so that more and more people should get benefited. So please, uh, give us some offer. Yeah. So Sandeep ji, I told yesterday them into the session also. As we discussed, we supposed to tell them that offer yesterday in the session. But what happened? There is a 50% people who was from the outside of the community also. So now for your community, only for your Okay. community, we are going to give them 1+1 offer. So whoever is already joined, they can make sure that one family member or their one very close friends can get enroll this program at the free cost. So it is like 50% discount to them indirectly. So they can recommend one That's person great. and That's that great. person can be joined. So instead of getting one person benefit, now 2 people can be joined. तो मैं रिक्वेस्ट करता हूँ कि आप लेट्स Great, पुट इन योर great. कम्युनिटी एंड लेट्स वेलकम द मोर एंड मोर पीपल. एंड कुछ लोगों को अभी भी ज्वाइन करना है जैसे आपने बताया. Let them join Thank you. and Thank give you. us one referral. We'll give them the free access for this program. But only thing they should be committed. तो उनको Absolutely. अटेंड करना है. Thank you. Thank you again, Raju. Very, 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 very thank you. I'll definitely communicate with them. आणि हा जो कोर्स आहे हा मी स्वतः देखील अटेंड केलाय. माझा स्वतःचा अनुभव आहे डिटॉक्सिफिकेशनने काय फरक पडतो. आणि मला आता लक्षात येतं टॉक्सिफाय होतो ते सांगणं कठीण आहे, अनुभवणं खूप सोपं आहे. तर अनुभवल्यानंतर तुम्हाला देखील सगळ्यांना कळेल मेंबर्सला की हाऊ इट इज डिफिकल्ट टू एक्सप्रेस, बिकॉज व्हॉट यू फील is different. You are into completely transformed into different world. So I request, this is a wonderful offer given by Rakesh ji again.
So I request all of you to join the course for sure. Make sure 27th ऑगस्टला आपण सगळे जॉईन होऊया. आणि राकेशजी, बाकीचे आता समजा काही जणांनी जॉईन केले त्यांना देखील जॉईन करता येईल का? दोज हू हॅव पेड ऑलरेडी. आणि इफ दे वॉन्ट टू जॉईन सम ऑफ देअर रिलेटिव्ह वेल विशर्स अंडर दिस ऑफर 50% डिस्काउंट, शुअर, डेफिनेटली how त्यांच्यासाठी पण can आपण they go ahead with it? So is there any Just- separate link will be provided? नाही नाही नाही, काहीच नाही. त्यांना जस्ट फक्त सांगा की मी जॉईन केलेला आहे आणि हा माझा नंबर आहे. जस्ट आज देम टू द पुट इन द ग्रुपमध्ये 4 नावं त्यांना सांगा की मी ऑलरेडी पेड केलेलं आहे, हे माझं नाव आहे, हे माझं रेफरलचं नाव आहे. 27 ऑगस्टच्या सकाळी 7च्या प्रोग्रामला ते पण कमिटेड आहेत आणि हा त्यांचा नंबर आहे. आय विल बी ऍड देम पर्सनली अँड आय विल वेलकम देम पर्सनली इन टू द ग्रुप. सो दॅट इज व्हॉट वी कॅन डू फ्रॉम आवर साइड. आणि तुम्ही एक खूप महत्वाचा पॉईंट सांगितला संदीपजी. तुम्ही माझा 9 दिवसाचा पण प्रोग्राम केलेला आहे आणि खूप सारा Yes. तुम्हाला बेनिफिट आला. तुमचं 3-4 किलो वजन पण कमी झालं होतं आणि ते बरी स्टोरी आहे. पण तुम्ही एक वर्ड यूज केला, Second day, एक्सपिरियन्स. it was on the second day. 2.5 kgs exactly on the second day, and same with Deepali. हा, दोघांनी केलं होतं, वहिनीने पण केलं होतं. तर डेफिनेटली तुमचं नुसतं वजन नाही जाणार, तुमच्या शरीराची सगळी घाण बाहेर निघणार आहे. आणि आम्ही तुम्हाला गॅरंटी देतो की 27 ऑगस्टला जो एक्सपिरियन्स तुम्हाला मिळेल तो एक लाईफ ट्रान्सफॉर्मेशनल एक्सपिरियन्स असणार आहे. आणि तुम्ही जो वर्ड यूज केला की इट इज व्हेरी इझी टू एक्सपिरियन्स दॅन द थेरी, म्हणजे तुम्ही वेबिनार मध्ये भरपूर थेरी ऐकली असणार, पण ह्या 27 ऑगस्टच्या प्रोग्रामला आपण सगळं प्रॅक्टिकली करतो. सो लेट्स वेलकम देम. थँक्यू, गॉड ब्लेस यू ऑल देम, अँड दे आर वेलकम. बट डोंट लेट मोर नाव, कारण की आम्ही आता कम्युनिकेशन सुरू केलेलं आहे. तुम्हाला बऱ्याच गोष्टी ऑर्गनाईज करायच्या आहे, त्याच्यासाठी तुम्हाला 1 तास लागेल. पण उद्या सायंकाळी हा प्रोग्राम लॉन्च होऊन जाईल. उद्या सायंकाळी तुम्हाला काय खायचंय काय नाही सगळ्या गोष्टी आता मी सांगणार आहोत. तर जॉईन इमिजिएटली करा, जास्ती वेळ वाया घालू नका. आणि हा प्रोग्राम मिस झाला आता 27 ऑगस्टचा, तर नेक्स्ट मग कधी आहे? तो डायरेक्टली 2 ऑक्टोबरला आहे. 2 ऑक्टोबरला आहे, तर तुम्हाला परत 1 महिना वाट बघावं लागेल. नाही, मोर अँड मोर पीपल विल डेफिनेटली जॉईन, विल टेक बेनिफिट ऑफ इट फॉर शुअर. थँक्यू Thank you. थँक्यू. Thank you, Rakesh ji. Thank you. Thank you and thank you to everybody. God bless you all them. Take care.